बदलापुरात लैंगिक अत्याचार प्रकरणाच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली, मात्र न्यायालयाने बंदला नकार दिल्यानं महाविकास आघाडीच्या वतीने राज्यभरात मूक निदर्शने करण्यात येतात. बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ खोपोली शहरात महाविकास आघाडी यांच्या वतीने मूक आंदोलन करण्यात आले. बदलापूर येथील घट्टेच्या काळ्या फिती बांधत निषेध नोंदवण्यात आला. खोपोली शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाजवळ हे आंदोलन करण्यात आले. ह्या ज्या काही बदलापूरची जी घटना आहे, दोन चिमुकल्यावरती ज्या पद्धतीने मानवी जो अत्याचार त्या ठिकाणी केला गेला पाशवी पद्धतीने, आणि अशा ह्या घटनेचा जाहीर निषेध आम्ही या महाविकास आघाडीच्या वतीने करत असताना, अगोदर देखील उरण या ठिकाणची जी घटना घडली त्या भगिनीला त्या ठिकाणी सामोरे जावं लागलं, त्याच्या अगोदर कल्याण शिरपाडा या ठिकाणची घटना असेल, काल परवा घडलेली पुन्हा या ठिकाणची घटना असेल, आणि परवाच्या दिवशी आमच्या 31 एक भगिनी आमची काम करून घरी जात असताना तिला देखील त्या गोष्टीला सामोरं जावं लागलं. अनेक घटना या महाराष्ट्रामध्ये आमच्या ज्या भगिनींनी सांगितलं की आम्हाला लाडकी बहीण म्हणून जे काही ही योजना दिली गेली, आम्हाला हे 1500 देण्यापेक्षा आम्हाला कधी सुरक्षा द्या, त्या पद्धतीने आमच्या भगिनींनी आत्ता जे आमचं वक्तव्य व्यक्त केलं, किंवा ह्या संपूर्ण घटनेला खऱ्या अर्थाने हे युती सरकार जबाबदार आहे, कारण तर शेवटी जबाबदारी ही शासनाची आहे, परंतु वारंवार घटना घडत असताना देखील गांभीर्याने हे सरकार घेत नाही, म्हणून ते असणारे गृहमंत्री फडणवीसांनी ताबडतोब या घटनेचा गांभीर्य लक्षात घेता राजीनामा दिला पाहिजे, आणि ज्या काही घटना आहेत ते जे काही नाराधाम आहेत जे काही अत्याचारी आहेत त्यांना फास्ट टॅगवर त्यांचे खटले चालून त्यांना तत्काळ त्या ठिकाणी फाशी दिली पाहिजे, त्या ठिकाणी त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे, अशी या महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी मूक मोर्चाच्या माध्यमातून ज्या ठिकाणी पोलीस स्टेशन असेल त्यांच्यामधून तहसील कार्यालयामध्ये हा आम्ही निवेदन जाणार आहे. परंतु आत्तापर्यंत आम्ही शांततेच्या मार्गाने संपूर्ण हे आंदोलनं घेतलेली आहेत, परंतु महाविकास आघाडीच्या अगोदर ज्या पद्धतीने आमचे संपूर्ण नागरिक त्या ठिकाणी रस्त्यावर उतरले, त्याच्यावर हजारोच्या संख्येने केसेस केल्या गेल्या, त्या केसेस देखील या सरकारने मागे घेतल्या पाहिजे. शेवटी या अत्याचार करणाऱ्या नाराधामाला तत्काळ फाशी झाली पाहिजे, आणि ह्या गृहमंत्र्यांनी तत्काळ राजीनामा दिला पाहिजे, ही मागणी आमची महाविकास सरकारच्या वतीने ही राहणार आहे. आणि सन्माननीय आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब असतील, राहुलजी गांधी असतील, किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवारसाहेब असतील, त्यांनी मिळून ज्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या शासनामध्ये ज्या पद्धतीने नागरिकांची आणि या महिला भगिनींची काळजी घेतली त्याच पद्धतीने या युती सरकारने घेतली पाहिजे. ह्या महायुतीला आमचा कडाडून विरोध ह्यासाठीच आहे का आत्तापर्यंत त्यांनी फक्त योजना आणल्या, परंतु योजनेपेक्षा त्यांना 1500 देण्यापेक्षा या महिला भगिनींना आमच्या युतीनं सक्षम केलं पाहिजे. जशी शिवभोजन थाली दिल्यानंतर एखादी भगिनी आमची सक्षम होते, तिच्याबरोबर 8-10 महिला भगिनी त्या ठिकाणी काम करतात, अशा पद्धतीच्या योजना आणून त्यांना महिलांना आमच्या सक्षम केलं पाहिजे. 1500 देऊन त्या ठिकाणी महिला ही सक्षम होऊ शकत नाही. आमच्या भगिनींनी सांगितलं आम्हाला 1500 देण्यापेक्षा आम्हाला सुरक्षा द्या, आम्हाला सक्षम बनवा, ही जी आमच्या महिला भगिनींची जी मागणी आहे ही रास्त आहे, आणि म्हणूनच आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने या सरकारचा आणि या घटनेचा जाहीर निषेध करतो. हॅलो, नमस्ते, मेरा नाम आयुष है और मैं बीट्स एंड बियॉन्ड कॉर्पोरेशन और बीट्स एंड बियॉन्ड लेबल्स का ओनर हूँ. हमारा रिसेंटली यूट्यूब पे और बाकी स्ट्रीमिंग प्लेटफॉर्म्स पे नया गाना आया जिसका नाम है तू ही मेरी जिंदगी, जो अनीश पुजारी जी ने लिखा और गाया है और डायरेक्ट किया है हृदय सतम ने और जयेश कर्दक ने. मैं ये चाहता हूँ कि आप जाके वो गाने को बहुत सारा प्यार दीजिए, उसका लिंक होगा नीचे डिस्क्रिप्शन में, तो आप जाइए उसको लाइक कीजिए, शेयर कीजिए, उसमें कमेंट कीजिए और बहुत सारा प्यार दीजिए गाने को. Thank you so much.